एंट्री फी काय असेल आपल्याकडे? आपल्याकडे इंटरॅक्शन करायचे प्राण्यांसोबत, तर त्याचे तुम्ही बर्ड स्टेजमध्ये जाऊन बर्ड्सला फिडिंग करू शकता, इगोनाला हातात घेऊन फोटो, बॉल बॉयपनला हातात घेऊन फोटो वगैरे काढू शकता.
हे जे झू पार्क आहे ते किती महिने आले याला सुरू होऊन? ॲक्च्युली आमचं फक्त 1 वर्षापूर्वी माशांचा होता, फक्त फिशेसचा होता, एक्झॉटिक फिशेस. आणि त्यानंतर आता आम्ही नंतर बाहेरचं चालू केलं आहे. बर्ड्स वगैरे, रेप्टाईल्स, डिफरंट टाईपचे बॉल पायथन वगैरे असे सापांची वेगवेगळी प्रजाती वगैरे परत आणतात. जवळजवळ याचा एंट्री फी काय असेल आपल्याकडे? आपल्याकडे एंट्री फी 20 रुपीज पर पर्सन आहे. आणि जर तुम्हाला इंटरॅक्शन करायचे प्राण्यांसोबत तर त्याचे वेगळे 100 रुपीज पर पर्सन चार्जेस आहे. त्यात तुम्ही बर्ड स्टेजमध्ये जाऊन बर्ड्सला फीडिंग करू शकता, इगोनाला हातात घेऊन फोटो, बॉल पायथनला हातात घेऊन फोटो वगैरे काढू शकता. वेळ काय असतो आपल्या इथे? मॉर्निंग 11 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत असतो आणि सॅटर्डे संडेला 9 वाजेपर्यंत. सॅटर्डे संडे 9 वाजेपर्यंत. नॉर्मल वीकडेजमध्ये असेल तर 8 वाजेपर्यंत. थँक्यू माहिती दिल्याबद्दल. आणि खूप छान आहे. आता दादरमध्ये एवढं सगळं मोठं खूप छान वाटतं. ॲक्च्युली आमच्या सरांचं होतं पहिले, त्यांनी इकडे मरीन फिशेसचा केलेला. त्यानंतर त्यांच्या मुलांनी स्टार्ट केलं. ओके. त्यांनी अजून डेव्हलप केलं. आता अजून हळूहळू तो सगळं डेव्हलप करतो. युवराज मोजे अजून खूप मोठा होईल. हां, नक्की नक्की. थँक्यू माहिती दिल्याबद्दल. धन्यवाद. या ठिकाणी येऊ शकता. फक्त 20 रुपयामध्ये प्राणीज बघायला मिळतील. साप आहेत, मासे आहेत, बर्ड्स आहेत, भरपूर सारे व्हरायटीज आहेत. आपण या ठिकाणी येऊ शकता फक्त 20 रुपयामध्ये. आणि जर का तुम्हाला प्राण्यांबरोबर फोटोज काढायचे असतील, व्हिडिओज करायचे असतील तर फक्त 100 रुपीज चार्जेस आहेत. तेव्हा या ठिकाणी नक्की व्हिजिट करा.